आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। राजा शिवाजी चौक मित्रमंडळाच्या वतीने सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या रणरांगणींचा सन्मान करण्यात आला। माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला। सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान सिंधुदुर्गची सचिव आणि आजच्या ह्या जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा। आमच्या सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान आम्ही आमच्याबरोबर आणखी जवळजवळ 11 आमचे कार्यकर्ते सदस्य आहेत जे अहोरात्र आमचे म्हणजे काम करतात। कुणी असू देत, रस्त्यावर पडलेला असू देत, एखाद्या निराधार असू देत किंवा आणि काय असू देत, त्याला त्याच्या म्हणजे हॉस्पिटलला पोहोचवण्यापासून त्याची शुश्रूषा करण्यापासून सगळं काही आमची टीम करत असते। आणि त्याच्या आरोग्याची म्हणजे त्यांना चांगलं आरोग्य मिळेपर्यंत किंवा त्यांची पूर्ण बरा होईपर्यंत आमची टीम हॉस्पिटलला जाणं येणं, त्यांची निगा राखणं हे सगळं करत असते। आणि ह्याच्याबरोबर आम्ही ह्याच्याशिवाय जे कोण निराधार असतील त्यांची पेन्शनची कामं असतात ती आम्ही करून देतो। शिवाय काही असे अडलेली माणसं असतात त्यांना त्यांच्या घरचे म्हणजे आत्ताच आम्ही हल्ली एक प्रकल्प आम्ही सुरू केला आहे, जो की आमच्या तरुण भारतच्या आमच्या मित्राने आम्हाला एक असं सुचवलं होतं की एक अपंग बांधव आहेत आणि त्यांना घर बांधून मिळण्यासाठी तुम्ही मदत करावी असं त्यांचं आमच्याकडे एक आदराचं म्हणजे विनंती होती। मग त्याला आम्ही मान देऊन त्या माणसासाठी त्या माणसा आम्ही जाऊन तिथे आज त्याच्या घरासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत। जवळजवळ आता अर्ध्यापर्यंत त्याचं काम झालेलं आहे आणि अशी बरीच अनेक कामं या अगोदर सुद्धा आमच्या टीमने जवळजवळ 11 लोकांना घर बांधून दिली आहेत। त्याच्यानंतर करोना काळामध्ये सुद्धा आमच्या टीमने काम केलेलं आहे। त्यानंतर सुद्धा आजवरपर्यंत आम्ही काम करत आहोत आणि आपण सर्वांना सावंतवाडीकरांना ह्याची सगळी माहिती आहेच, पण मी जास्त काही सांगायची गरज नाही। पण आम्हाला तुमच्या आशीर्वादाने आम्ही पुढे असेच काम करू अशी तुम्हाला मी ग्वाही देते आणि मी माझे 2 शब्द आज महिला दिन असल्या कारणाने राजा शिवाजी चौक मित्रमंडळाच्या संधी घेतला की 2 महिलांचा सत्कार आपण सावंतवाडीमध्ये करू आणि त्या रात्रीच त्यांची मिटिंग झाली। त्यावेळी समीरा आणि सन्मान्य रूपा हे सामाजिक बांधिलकीचे अत्यंत महत्त्वाच्या कार्यकर्त्या ज्या सेवाभावी वृत्तीने काम करतात आणि संपूर्ण सावंतवाडी शहरात काम करतातच, परंतु जिल्हाभरामध्ये त्यांचं चांगलं असं नाव आहे आणि त्यांचा सन्मान करून गौरव करावा या हेतूने आजचे सत्कार या ठिकाणी आपण करतो की महिला दिनाच्या वतीने ह्या दोघांनाही सन्मानित करत असतानाच त्यांना शुभेच्छा देऊन त्याबरोबर आमच्या वहिनी साहेब सर्वांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो।